मित्रांनो, मी तेजस मोरे सनरिच ॲग्रोमधून बोलतोय. नमस्कार. आपलं नाव काय? भागवत मधुकर चव्हाण. मोबाईल नंबर आपला 73 50 90 21 85. हां, तर सर आपला हे शेतकरी आहेत ते गणेगावमधले आहेत. ह्या शेतकरी 15 वर्षापासून खरबूज आणि टरबूजमधले तज्ज्ञ आहेत. एक नंबरचे शेतकरी आहेत. तर ह्यांनी आजपर्यंत खरबूज केलेलं आहे. त्यांना ह्या वर्षी 2 एकर आणि प्लस त्यांचं खालच्या क्षेत्रात 2 एकर होतं, जवळपास 4 एकर त्यांचं खरबूज होतं. तर त्यांनी 2 एकरामध्ये आपलं सनरिच ॲग्रोचं मेरे बनवेल शेवटच्या स्टेजला फुगवणीसाठी वापरलं होतं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कसं कसं वापरलं आहे. तर सांगा, आपण कसं सनरिचचं मेरे बनवेल कोणत्या स्टेजला वापरलं? रोप लावल्यापासून 30 दिवसांनी एकरी 1 लिटर दिलं आणि त्याच्यानंतर 50 दिवसांनी एकरी 2.5 लिटर ह्या पद्धतीने दिलं. हां, त्याच्यासोबत काय दिलं होतं तुम्ही? त्याच्यासोबत 30 दिवसापूर्वी 0.4 आपलं 12 61 दिलं. हां, आणि पुन्हा 50व्या दिवशी हां 0.34 एकरी 4 किलो आणि हे सनरिच मेरे बनवायला 2.5 लिटर दिलं. 2.5 लिटर दिलं होतं. हो. तर तुम्हाला त्याचं कसं रिझल्ट दिसले? तुम्हाला काय जाणवलं किंवा तुम्ही इतके दिवस समजा खरबुजाची शेती करताय, तर त्याच्यात आत्ता तुम्ही मेरे बनवले सोडल्यापासून तुम्हाला काय फरक जाणवला की इतके दिवसाच्या फरकात? त्याच्यापासून फांदी आणि पानं बी मजबूत होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे फळ जवळजवळ मिरबिनायला सोडल्यापासून तिसऱ्या दिवशी कमीत कमी जवळजवळ 200 ते 300 ग्रॅमपेक्षा सुद्धा मोठं होऊ शकतं. तर त्यांनी काय केलं होतं की वगैरे समजा आपण त्याचं एक अनुभव घेण्यासाठी त्यांनी एक दोरीला बांधून ठेवलं होतं एक फळ, आणि त्या 3 दिवसानंतर त्यांना त्याचा फरक जाणवला की वगैरे समजा त्या आपल्या फळाची साईज वाढलेली आहे, फळ मोठं झालेलं आहे, किंवा अख्या क्षेत्रात तुमचं ॲव्हरेज भरपूर निघलं. जर वर्षी घेण्यापेक्षा ह्या वर्षी जरा ॲव्हरेज खूप निघलं. त्यांनी ह्या वर्षी 2 एकर खरबूज केलं होतं. तर त्या 2 एकरात त्यांना तब्बल 8 लाखाचा नफा झालेला आहे. त्यांनी 2 एकरात जवळपास किती टन ॲव्हरेज निघलं तुला आपलं? 2 एकरात 32 टन ॲव्हरेज काढलं खरबुजाचं. त्यांची जात होती बॉबी.